पप्पूनी बघा काय आणलंय. बाय वन गेट वन फ्री फणस. तुला फ्री भेटला काय? फणस घेतल्यावर एक फणस फ्री. अरे वा मस्त. एक फणस नरम एक फणस कडक. अच्छा चल मग ये घरात. नरम कडक मिक्स. ठेव ते. हा ठेव. वजन आहे पण हा चिवरला तो. हा वर पकड वर पकड. उचल उचल. गणपती बाप्पा बोल. उचल ते उचल. टाकू नको खाली. टाकले तर सगळे घरे फटाक होतील. दे आता. बघ माझ्या अंगावर टाकते. तर आता फोडायचंय. बघा किती नरम झालाय. आता फणस आहे ना, एकदा मी पूर्वी आहे ना पंचाची गोष्ट पण सांगितलेली आहे. या फणसाची गोष्ट अशी असते, वारा सुटतो ना, असं वारा सैरा वैरा पळतो. ते आम्हाला तेव्हा आहे ना धडा होता, वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. अशी कोणाकोणाला लक्षात आहे, कोणाकोणाला होती ना पुस्तकामध्ये धडा होता, तेव्हा धडा बोलायचे. तुम्ही काय बोलता? चॅप्टर. हा ते तेव्हा कमेंट मध्ये सांगा तुम्हाला पण होती का. म्हणजे माझ्या टायमाला होती, आम्हाला धडा होता, वाऱ्याच्या पाठीला सुटली खाज. ते वारा सैरा वैरा पळत सुटला ना, तर त्याला कुठे पण गेला तरी वाऱ्याची त्याची खाज पाठीची जायची नाही. मग तो फणसाचं झाड दिसला त्याला, आणि फणसाला हे घासून घासून तेव्हा त्याची पाठ गेली, खाज गेली पाठीची. हाताला पण मम्मी जेव्हा खाज उठते माहितीये, हा. तर असं वाटतं ना फणसाला घासला की मस्त वाटतं. नाही बघा घरी पडतात कसे. काव्य तुला फणस आवडतं? आवडतो तिथे फणस. आवडतं. काय तिकडे काय होतं दरवाजाला काव्य? मला गरे आवडत. गरे गोड गोड. हे गोडच घरी आहे, तुला दाखवते का आता? अहो मला माहिती आहे गोडच गरे आहेत ते. माहिती आहे ना? हा हे बघ किती आले. दाखवायला कसे जाऊ. फणस असं नरम नरम ना समजायचं, म्हणजे हा पिकला पिकलाय. पिकुला. आता हे खा. खाऊ मग त्या. खाऊ बी बघ. बी काढली का त्याची? माहिती काढते मी ती बघ. बी काढशील ना? म्हणजे कसं खायचं ते बघ. ठेव इथे, ठेव साईडला बिया. काव्याला नवीन बॅट मिळाली आहे. काव्या बॅट कशी आहे? छान आहे, हलकी एकदम. पडली ना पुचे नाही पुच्चे पण आहे, कडक आहे ती. त्याला दाबून बघ काव्या, दाबून बघ. दाबून बघ त्याला काय काय त्याच्या जीवात काय. पाव काय म्हणतात त्याला? जरा कडक आहे. पाव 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 पाव. मी आता पाव बोलले ना म्हणून. दादा आधी काय बोलायची? दांडा. दांडा बोलली होती. पाव आहे ना, ही पाव बैलांना घालायची नाही. हे आपण कचरा टाकतो ना, हे टाकतो ना, हे चारकांड आहेत ना, हे बैल खातात. पण हे त्यांना घालायचं नाही, हे त्यांच्या घशाला अडकते. काव्या गौरी कशी आहे? गौरी म्हणजे कोण? पहिलं सांग. गौरी म्हणजे गाय का बैल तुमची? गाय. कशी आहे गौरी? छान आहे. हे तुमची गौरी खाईल? हे गौरी काय आहे ना, गौरी खाते ना. काव्या खा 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 सगळा. काव्या किती खाऊ शकते तू? ती ह्याच्यातले अर्धे काय. हा काव्या काय तर मला एवढं द्राक्ष तर कुठ नाही. तरी पण खाशील. तरी पण खाशील अर्धे. एकदा काय झालं, दादा ज्यांना छोटा होता तेव्हा गिलायला होत नाही होता, तो ओढत होता, गिलत होता ओढत. खायला आहे ना असे गरे पाहिजेत, जास्त पिकलेले पण नाही, जास्त कच्चे पण नाही. बरके गरे असे असतात खायला. आता या गऱ्यातले आहे ना, आपण आटला काढून घ्यायचे. आणि आटला काढताना आहे ना, त्याचे हे पोचकाड असतो ना, ते पण काढायचं. हे याला पोचकाड बोलतात. इथे पोचकाड दाखव. हे बघ, हे याला पोचकाड बोलतात. हे ते काढायचं. हे गऱ्यातलं काढायचं आटला बरोबर. इथे आटला काढून झाली आहे. आणि गरे बघा. आता हे गरे आहेत ना, मी तुम्हाला थोडे आहे ना पुऱ्या करून दाखवणार आहे. आणि समजा तुम्हाला वडे करायचे असतील ना, तर तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचा ह्याच्यामध्ये. मी जेव्हा पीठ मळेल तेव्हा तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला आहे ना 2-3 साठा करून दाखवणार आहे या गऱ्यामध्ये. म्हणजे हा एक फणस होता ना, आता हे गरे काढलेले राहत नाही जास्त. फ्रीज मध्ये ठेवले तरी पण ते राहणार नाही, खराब होतात. म्हणून कधीच तुम्ही गरे फणसामध्येच राहिले पाहिजेत. नाही तर गरे काढून आपण ठेवले फ्रीज मध्ये तर त्याला फेस येतो आणि खराब होतात. आता ह्याच्या पुढे काय करणार आहे आपण? आता ह्याचे मी थोडेसे आहे ना पुरीसाठी घेते. पहिले मिक्सरला लावून घेते सगळं. मिक्सरला कसं लावणार? हे गरे मिक्सरला लावायचे बिना लाईटीचं? हा लाईट येईल ना तोपर्यंत. आमची लाईट गेलेली आहे इकडे बघा. लाईट गेले.
हां आता लाईट आल्यानंतर तुम्हाला पुढचं दाखवूया. हा काकी उद्या काय होतं ते आज कसं करतं? अगं उद्या कधी करायचं? हे गरे मी खाण्यासाठी ठेवलेले आहे, खायला पाहिजे ना आपल्याला, म्हणून हे ठेवलेले आहे. आणि हे गरे आता आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत, पण त्याच्या आधी पहिले आहे ना 2 भांडी मला घ्यायची आहेत. हा, घेते. एकामध्ये मला पुरी बनवायची आहे ना, फणसाची पुरी, तर त्याच्यासाठी मी थोडा काढून ठेवायला पाहिजे याच्यामध्ये. आता पुरीसाठी वाटायचं आहे ना, त्याला साखर नाही टाकायची आहे. कर्ग पुरं ते गोड असतात त्यामुळे सांगायला टाकायला नको. बरोबर. आणि जर तिखट असले तरच सगळं टाकायला लागते. असं आहे का? आणि आंबट असेल तर? आंबट असेल तर सांगा टाकायची. कडू असेल तर? साखर. सगळ्या गोष्टी कडू आंबट तिखट तर साखर. बरोबर. पाणी नाही टाकायचं ना? नाही नाही, पाणी नाही अजिबात टाकायचं. कारण कधी हे असतात ना आता पाणी कुठे असं होतं का? हा आता रस आहे ना, असं काढून घेते एका टोपामध्ये. हा मला पुरीसाठी पाहिजे आहे. हा तर फणसाचा क्रीम सारखा झाला. हा क्रीम झाला. मग आपला मँगो रस करतात ना, आमरस कसं असतो आमरस. तसंच ना? हा तसंच. हे फणसाचा रस हे पण तुम्ही पोळी बरोबर खाऊ शकता, चपाती बरोबर ना? चपाती बरोबर. पुरी बरोबर. हा चपाती बरोबर, पुरी बरोबर. आता मला थोडेसे पुऱ्या बनवायचे आहेत म्हणून मी थोडासा रस घेतलाय. आता तुमच्याकडे जास्त बनवायचे माणसं खात असतील ना तर जास्त बनवायचे. आता याच्यामध्ये आहे ना, पहिली मी साखर घेते. हात भरलाय माझा. काव्या छोटी आहे ना, आणि काव्याने डबा दिला असता काढून मला साखरेचा. आणि वेलची पावडर घेते. तुझ्याकडे ही काढेल. मोठी झाल्यावर तू काढशील ना. हा आजी. आजी बोलते आजी. आजी. मोठा चमचा हो. आता याच्यामध्ये आहे ना थोडी साखर टाकायची. गरे गोड आहे पण आपल्याला साठ कसा म्हणजे खुसखुशीत झाला पाहिजे ना, म्हणून जरा साखर टाकायची. थोडी टाकायची पेलावर, नाही तर वाटीवर. गरे गोड आहे. थोडीशी वेलची पावडर. आणि हा डब्बा तिकडे ठेवायचा आहे. काव्य डब्बा तुला मॅचिंग झाला ना वेलचीचा? आणि जरा टाकते बघ्या. काय? साखर. थोडी साखर दे. हा हात नको पोचला. मला साखर हवी आहे थोडी अजून. आता काढ ती. काढ बघूया हात पोचतो काय. नाही पोचणार आता, नाही पोचणार. काय ठेवतो ना होते ना पण ना. हा मग माझा हात पोचतो काव्या. थांबा. आपल्याला कसं साखर आपल्याला वडीसारखं बनवायचं असेल खुसखुशीत, आपण आंबा पोळी बनवली ती आंब्याचं साठ, ते साखर टाकली ना तर ते आपल्याला खुसखुशीत होतात, तुकडे पडतात. बाकी योगा झाली बस. साखरेचा अंदाज आपण कसं समजायचा? साखरेचा अंदाज आपल्यावर आपण जेवढी पाहिजे तेवढी टाकू शकता. हा सर्वच आहे ना वाटून घ्यायचा चांगला. बघा लगेच वाटला जातो. चांगले गरे आहेत ना, नरम एकदम, बरके गरे. फ्रेश. हा काव्या. इकडून जातो दाखव. आता फणसाच्या भाजीवर आपल्याला कमेंट होती की ते फणसाचे गरे सुके घेतले काय, सुकवलेले घेतले काय, आपले कच्चे गरे घेतले. तर ते कच्चे गरे होते, सुकवलेले गरे नाही. आणि ते एक कमेंट होती ते पिकलेले होते का, तर ते भाजी फणसाची केली तर पिकलेले गऱ्याची नाही करत, कच्च्या गऱ्याची करायची असते. ते मी कच्चे गरे घेतले होते. आता मी कमेंट वाचते म्हणून माहिती पडतो ना. आणि मम्मी सर्व मराठीतले सर्व कमेंट वाचते. नाही आपल्या फणसाच्या भाजीवर सर्व कमेंट मराठीतच होते. जास्तीत जास्त जास्त मराठी होते. हे केलेलं आहे, आणि हे केलेलं आहे, आणि हे आणि हे आणि हे आणि हे आणि हे. आता मी थोडा हात धुते पटकन. ओके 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 करते. हा ओके ओके धुऊ दे ना. काव्या, 1 रुपयाचा $1, 2 रुपयाचा $1, 5 रुपयाचा $1, 10 रुपयाचा $1, कोणता डॉलर होतो? 10. का? बाबांना पैसे द्यायचे, मी पैसे घेणार आणि असं कमवणार आणि असे पैसे घेणार आणि असे उडवत जाणार. मग लगेच तिकडे इकडे पडतील लोक, अशी बरोबर जातील. तू एकच पाहिजे.
मग 10 जातील, 5 जातील आणि 2 जातील. पण ते 1 रुपया आहे असं. आता हा रस आहे ना आपल्याला गरम करायचा आहे. गरम केला की ते साठ आहे ना लवकर सुकतो. आणि आपण कसं ते असं केलेलं पानावर नाही घालत, कुंभ्याच्या पानावर. अख्खे गरे असतात ना ते असे कुस्करतात असे हाताने आणि ते मग पानावर थापतात. ते पानावर राहतो, थांबतो. हे पानावर असं घातलं तर ते सगळं पिघळून जाणार, पडणार. नाही आता चांगलं गरम थोडं करून घेते. पटकन सुकेल. हा मग पटकन सुकतात पण पटकन. गॅस कसं सुकेल आहे ना. हा. आता हे आपलं इथे गरम होतोय ना तोपर्यंत आपल्याला पुरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. हो जाए गोर गोर गोर. आज सर्वांना आपली काव्य गाणं म्हणून दाखवणार आहे. काव्य गाणं म्हणून दाखव. बक्का बक्का नाच रे तुझी पिल्ल पाच रे. एक पिल्लू गेलं गाडीत राहून गेलं. गाडी गेली बाजारात, बाजारातून आणल्या पाट्या. सर्व मुलांना वाटल्या. एक मुलगा चुकला, छडी खाली लपला. छडी त्याला चावली, विद्या देऊन पावली. अरे वा मस्त. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हाताचा टाळ्या वाजवा. केवढी हसते बाबा ही. टाळ्या वाजवली ना. आपण रस बनवला ना तो गरम नाही केला तरी पण चालतो. तसाच रस आहे ना आपला. तूप लावायचं ताटाला आणि त्याच्यावरती ओतून पातळ सुकायला ठेवायचं. आणि गरम कितपत करायचं आपल्याला? जरासं आहे बघ, झालं गरम. बस झाला ना? हा बाद झाला. जास्त उशीर नाही ठेवायचं. आणि आता खतखतायला लागला ना की मध्ये गॅस बंद करायचा. आणि गरे कसे भरके गरे कसे गोड असतात ना म्हणून त्याला काय टाकायची पण गरज नाही साखर ते वगैरे. पीठ आहे ते ह्याच्यात आणि ह्याच्यात नुसतं हे. तुम्हाला एक सांगू का बघा. आता ही खिडकी आणि दरवाजा म्हणजे काय. कारण का खिडकी म्हणजे अशा उभ्या आडव्या असे लावतात ते. आणि दरवाजा म्हणजे असे सरळ वाकडे असे असतात ते. आणि मध्ये असे वाकडे वाकडे छोटे छोटे असे लावतात ते. तो दरवाजा आपण दरवाजा म्हणतो पण तो असतो दार. दार असतो. दार असतो. हा लोक काय म्हणतात दरवाजा, आपण दार म्हणतो. खिडकी म्हणतो लोक. खिडकी म्हणतात. बाकी काय नाव नसतं, फक्त खिडकी. खिडकीला तिचं म्हणणं काय, खिडकीला दुसरं नाव नसतो, त्याला खिडकीच म्हणतात. पण दरवाजाला काय म्हणतात, दार म्हणतात. दार बंद कर असं. तेव्हा तिला ती तशी बोलते. पुसून घेतलेला आहे आणि पीठ आहे आणि मीठ. पीठ आणि मीठ काय वेगळं नसतं. म्हणजे त्याचं नाव मीठ आणि पीठ असतं पण ते पीठ वेगळं दळलेलं. आणि मीठ खायचं जेवण टाकायचं असं मीठ असतं. असं काय. आणि चपातीचं भाकरीचं म्हणजे ते पीठ असतं. आता इथे बघा मी परात घेतली आहे. आता ही मोठी म्हणजे परातच आहे ना जरा. त्याला मी आता तूप लावून घेते. थोडस तूप लावायचं. बारकी ताटं असतील ना तर ती पण घ्यायची. आता मला पण घ्यायची आहे पण आधी पहिलं परातीत होते जरा तेवढं राहील त्याच्यात ते बघते. आणि असं कडेला पण लावायचं. आणि कसं पातळ ठेवायचं आपल्याला का जाड? पातळ पातळ ना. हा पातळ घालायचं ते कारण लगेच आता सुकायला लागतो ना. आता कसं जरा पावसाचे दिवस पण आलेत आहे. नाही राहू दे. ताटाला परातीत राहील नाही ना. राहिलं नाही तर ताटामध्ये टाकायचंय. आणि हे ओरिजिनल आहे. याच्यामध्ये काय कलर बिलर मी टाकला नाही आहे. दही. हे दही आहे. ही आहे ते. हे बघ इथे तूप आहे ते. इथे बघ आरामात गरम आहे. आता परातीत पाहिजे तेवढा पातळ टाकायचंय ना आपल्याला म्हणून थोडा टाकायचा. पातळ टाकणार तेवढा लवकर सुकणार. आता मी बोलले होते ना पोचकाड नाही घ्यायची. तर हे मध्ये काय दिसतायत ना ते घरातले पोचकाडा. ते आपलं काम आहे. आपल्याकडे कोण आहे छोटा गरे काढत होता. काव्या बाबा. हा जाऊ दे. छोटी काव्या मुलगी बोल बाबा. काव्या मुलगी. हा अच्छा. पण तू बाबा फेमस झालीस. नाही काव्या मुलगी. तिला कावू बोलतात.
काव्या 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 करून कावळा नाही झाला ना कधी? नाही, काव्या कावू बोलतात. हा काव्या इकडे बघ, हे कावड्या. कावळा वेगळा आणि काव्या वेगळा. कावळा म्हणजे तो पक्षी, आणि काव्या म्हणजे काव्या म्हणजे मुलगीचं नाव. असं आहे काय? असं ही टीचर बनणार मोठी होत बबी. टीचरच बनायला पाहिजे. शिक्षिका बन, शिक्षिका. शिक्षिका. शिक्षिका नाही, बिकबिका. तू काय बनणार? बिकबिका. काव्याचा डान्स. आणि आपण इकडे किती ताटं भरलीत? आता एक मोठी परात होती म्हणून मोठ्या परातीत टाकलं, नाही तर ते पण आपल्याला अजून 2 ताटं पाहिजे होती. स्लाइड होतो काय? आता नाही, आधी नाही होणार, सुकणार तेव्हा ना. नाही घसरते का बघ. नाही घसरणार, ते आपण गरम केलेलं आहे ना. तेव्हा सुगंध बघ मी कसा फणसाचा. मग छान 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 दार, छान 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 गार. हे असं तूप लावून घ्यायचं ताटाना आणि असं कडेला पण, वरती असं कडेला पण लावायचं. आता आपण त्याच्यामध्ये हा रस टाकूया. तो थंड झाला असेल त्यामुळे आता टाकत आहे, त्यामुळे हात भरत नाही. हा गरम होता पहिला, हा गरम म्हणून फडकावी. आता फडका नाही का थंड होतो. बाय बाय. ते बघ आता ही ताटं भरली आहेत बघा, एक परात आणि 2 ताटं झाली आहेत. आता हे असं एवढं पातळ घालायचं, जास्त जाड नाही घालायचं. जशी मी आंबा पोळी घातली होती तसं नाही घालायचं. आता हे आता आम्ही उन्हात घेऊन जातो. आता इथे आपली साठा बघा, आता 3रा दिवस आहे. उन्हात ना? हा उन्हात. आपण उन्हात आणि पंख्याखाली, उन्हात पंख्याखाली असं केलं ना, रात्रभर पंख्याखाली ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी उन्हात टाकेपर्यंत. असे आपले हा आजचा 3रा दिवस आहे. आणि पंखा चालूच पाहिजे सांग. हा पंखा चालूच पाहिजे, आणि फणसाच्या साठाला तर पंखा चालूच लागतो, नाहीतर फेस येणार याला, नाहीतर खराब होणार. एक वेळ आंब्याचा साठ आपला चालतो. आंब्याचा साठ आपला चालतो. आता हे आपण फिरवूया जरा उन्हातच. 3रा दिवस, आजचा 3रा दिवस आहे. आता उचलल्यावर बघ फणसाचा परत सुगंध आला. बघ, वा रे वा, वा मस्त. आता पापड हे झाला. आता उलटा फिरवायचा. मोठा पापड झाला. हा बघ असा है आता ना? तो फिरव. तो फिरतो आरामात. आपण त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे ना, ते चिकटत नाही. आणि खाली आपल्याला तूप लावायचा. हे बघा परातीतला, वा. परातभर साठ. मस्त सुगंध बघा येतो, खायला मजा आलेला आता. हा. आता हा पण उलटा फिरवला, खालचा भाग वर केलाय बघा. फिरवायचं का, खाली सुकत नाही. आता रेडी कधी होणार पण खायला? आता हे अजून 2 दिवस सुकवायचं, चांगलं कडक होतात. उलटा 2 दिवस, उलटा 2 दिवस. हा, असे 2-3 दिवस सुकवायचं. आता फिर से मिलते हैं 2 दिन के बाद. हा, आता इथे बघा आपलं साठ रेडी आहे. किती दिवस झाले? 3 दिवसानंतर. आता तुम्ही बघितलं होतं ना, 3 दिवसांनी आम्ही फ्लिप केलं होतं, पलटी मारली उलटा होती, फिरवला होता. उलटा सुलटा केला होता. हा. आता परत 3 दिवसांनी बघा एकदम सुकलाय, एकदम मस्त सुकलाय. सुकलाय एकदम. आता तुम्हाला पप्पू खाऊन दाखवताय. आता ह्या साठ मी तुम्हाला खाऊन दाखवतोय. आता तू खाऊन दाखवते का? हे ह्या साठ बघा असं आहे ना. आता इकडे बघा, हे ताट इकडे आहे आणि 60 सुकल्यावर आहे ना, एक संपला, एक संपलेला आणि त्याचा भाग एवढा चुरलेला आहे. आता हा 2 शिल्लक आहे. आता कसं लागतं ना ते तुम्हाला खाऊन दाखवते मी. हा. खूप मस्त आणि खुसखुशीत खुसखुशीत झालाय. कारण खुसखुशीत काय होतो, आपण साखर टाकतो ना त्याच्यामध्ये, आणि जरा कडवतो, त्याच्यामुळे ते खुसखुशीत होतो. खाल्ल्यानंतर आपल्याला लगेच माहिती पडते की ह्याच्यात आपण फणस टाकलेला आहे. बरोबर, फणसाचा वास आहे. येतो, सुगंध फणसाचाच येतो. सर्वात आधी तर तुम्ही सुगंध लपवून नाही. ठेवू शकत नाही कोणापासून पण. तुमच्याकडे साठा असतील ना, तर खोटं नाही बोलायचं की आपल्याकडे फणसाची साठा नाही आहे. खरं बोलायचं, बा आम्ही फणसाची साठ सुकवली. आणि आंब्याची साठ आणि फणसाच्या साठ मध्ये लगेच फरक जाणवतो. सर्वात आधी तर वासाने म्हणजे सुगंधाने, आणि नंतर त्याच्या टेस्टने पण. म्हणजे हे खाल्लं ना की लगेच माणूस समजेल की हा फणसाचा आहे. आणि आंब्याच्या साठाला वेगळी चव असते. तू खाऊन बघलंस काय? बघितलंय. म्हणजे का सांगलंस कसा झाला? जाम हातच राहिलाय तो. जाम भारी लागताय. आता मी थोडी आता इकडे राहून भंडारी भाषा पण शिकायला लागलोय. आणि शिकलंय.
शिकलंय. आता मी तुमच्यासोबत भंडारी भाषेवर बोलणार. तुम्ही पण भंडारी भाषा शिका. रेसिपी एकदम छान आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आता तुम्ही उशीर नका करू. तुमच्याकडे फणस असलेत ना तर तुम्ही आणा आणि अशी फणसाची चांगली साठा घाला. अगदी प्रश्न विचारतो, आता खायचा कधी साठ? हे खायचा कधी? आता श्रावणात खायचे. श्रावणात उपास असतो ना तेव्हा खायचं. हे आपण फणसाची साठा आहे ना, जेव्हा आता मुंबईला आपल्याला द्यायची असतात साठं की नाही, मुंबईला माणसं असतात आपली नवीन नवीन, तर त्यांना फणस नाही मिळत. आता आमच्याकडे गावी पूर्वी आहेत ना, माझे मामा वगैरे असायचेत ना, तर आम्ही भरपूर साठा अशी बनवून ठेवायची, कारण त्यांना आंबे फणस नाही मिळायचेत ना, म्हणून डबा आम्ही बनवून ठेवायचे. आणि मग त्यांना पावसामध्ये कोण जाणार असला ना मुंबईला की साठा अशी दोन साठा, 2 आंब्याची साठा, 2 फणसाची साठं किंवा त्याच्यातनं कोकम अशी भेट द्यायची गावची, कोकणातली ही अशी भेट. किंवा त्यांच्याकडे त्यांनी म्हणजे कधी वाटतं ना, आता आंबे तर सध्या आहेत, पण अशी वेळ येते ना, असे महिने येतात ना पुढे 3-4 महिन्यानंतर की आंबे खायला वाटतात. तसंच आपल्याला फणस पण खायला वाटतात. त्यावेळी आपण त्याची बोलतो ना, फणस खाऊ नाही शकत कारण फणस तेव्हा मिळणार नाही, पण तेव्हा आपण साठ खाऊन फणसाची मजा घेऊ शकतो. बरोबर है ना. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. तुम्ही पण घरी बनवून उशीर नका लावू. फणस भेटले की असं आहे ना, लगेच तुम्ही साठा घाला आणि जशी दाखवली ना त्या पद्धतीने घाला. आता हे मला आहे ना गरम बिरम करायचं काय माहिती नाही होतं, कारण तेव्हा आम्ही गावाला आहे ना ते फणसाचे गरे असे वाटाय तेव्हा मिक्सर कुठे होता, हाताने जसे कुळायचे आणि कुंभ्याच्या पानावर असे पसरून घालायचे गरे. तेव्हा आम्ही साखर बिकर त्याच्यात टाकायची नाही. पण आता आहे ना मला ही आयडिया माझ्या आंबे शेतातल्या बहिणीने सांगितले की तुम्ही गरे मिक्सरला लाव, त्याच्यात साखर टाक, वेलची पावडर टाक आणि ते वाटून ताटामध्ये सुकायला टाक. आता तुम्ही विचार कराल कोणत्या बहिणीबद्दल बोलते, जी तुम्ही कमेंट मध्ये ना सांगा जरा कमी बोलते. कमी बोलते, ती उंच आहे. ती वाली बहीण तिने सांगितलं मला. आणि तीच आता मका नाही. ती आता हे काय ना, ती मराठी भाषा शिकवता, भंडारी भाषा शिकवता. मराठी म्हणजे भंडारी भाषा शिकवता, बोलूक शिकवता. माका पण येत नाही, पण आता मी थोडी शिकते. आता समोर कोण असं भंडारी भाषा बोलणार असलं ना की आपण त्यांच्यावर बोलतो. ऍक्च्युली काय झालं मी तुम्हाला सांगतो, नाही तुम्हाला सांगतो असं बोल. ऍक्च्युली म्हणजे मराठीचं सांगतो, खूप रेअर झालं, माणसं बोलतच नाही तिकडे. मी तुम्हाला सांगू, ह्या भाषेला पण कमी समजू नका. खूप प्रेमान म्हणजे खूप प्रेम असं या भाषेमध्ये. तुम्हाला असं वाटतं असेल ना की भंडारी भाषा बोलून माणसं जवळ येतात. तुम्हाला जर असं वाटत असेल ना की भंडारी भाषेमुळे जर तुमचा खालीपणा होता, तर मला असं नाही वाटत. मला ते खूप छान वाटते ती भाषा. प्रत्येकाला प्रत्येकाच्या भाषेवर गर्व असला पाहिजे. त्या भाषेला कधीच कमी समजू नका. उलट माझी इच्छा आहे की मी भंडारी शिकू, पण सध्या मी बघतोय ना मम्मी, रत्नागिरीमध्ये एवढा फिरतोय पण कोणीच भंडारीमध्ये भंडारी भाषा कमी बोलतात. भंडारी बोलतात शुद्ध भाषा, म्हणजे अशी मराठी. गेलीस कुठे काय गेलं, आता आपण कसं बोलतो ना, कुठे गेलेलं भंडारीमध्ये, असं मी नाही भंडारीची साईड नाही घेत आहे. आपण आपल्या प्रत्येक भाषेवरनं गर्व केला पाहिजे. ते कोणतीही असो, ती मराठी असो, आपली कन्नड असो, इंग्लिश असो, कोणती हिंदी असो, कोणतीही भाषा, पण ती भाषा बोलली पाहिजे. तर आपल्या बोलतात ना एक संस्कृती राहील ती, नाहीतर ती संस्कृती ना अशी ड्रॉप होत भाषा अशी निघूनच जाणार. खय गेलंस, काय करतस ही भाषा. आणि जरा चांगली पण वाटते, प्रेमळ वाटते. मला तर खूप छान वाटते भंडारीमध्ये बोलणं. मला खूप आहे आणि मी शिकणार आता रत्नागिरीमध्ये राहून. मी पहिली लग्न होऊन मुंबईला गेली तेव्हा मी अशीच बोलायची. तेव्हा याचे पप्पा ना मला हसायचे, चिडवायचे. खय गेलंस, काय बोलतोस, खय गेलंस, काय गेलंस, काय गेलंस, काय खातस, तुका मका हेच बोलतात ना. आता हे पण आम्ही शिकू आणि तुमच्यासोबत नक्कीच बोलू. तेव्हापर्यंत तुम्ही ही अशी साठची रेसिपी बनवा. बनवल्यानंतर मला कमेंट पण करा की रेसिपी कशी वाटली, आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि फणसाची साठं सुकायला टाकल्यावर दिवसाची उन्हात, रात्रीची पंख्याखाली. पंखा चालू सांगायचं आपलं मेन म्हणजे ते सांगण्याचं आहे. नाही तर काय करणार, उन्हात काढणार आणि घरात आणून सुक सोप्यावर खुर्चीवर ठेवणार आणि ती साठा आहे ना अशी फुगणार, फेस येणार आणि खराब होणार. मी काय करायचो, 24 तास पंखा चालू पाहिजे. मी काय करायचो, समजा हा पंखा आता मी हॉलमध्ये आहे ना, समजा मी बेडरूम मध्ये जातो ना कधी कधी कामाला, तर ते साठ पण मी बेडरूम मध्ये घेऊन जातो, कारण मग तिकडे पंखा चालू, तिकडे पंखा चालू असेल ना तुमच्या, साठ न्यायची साठायची. आणि पंख्याने आहे ना वरती अशी चांगली अशी पापडी धरते, म्हणजे सुकतं, अर्ध सुकतो पंख्याने. आता अजून एक क्वेश्चन, आता हे रेडी झालेत ना, आता हे आपण कसे ठेवायचे, कुठे ठेवायचे? हे आता डब्यात भरून पॅक करून ठेवायचे. आणि साधारणतः किती टिकू शकतात हे? टिकू म्हणजे आता चांगले वर्षभर पण टिकतील. बघा तुकडे पडतात, हे बघा
चांगले तुकडे पडतात खुसखुशीत. खूप छान झाले, तुम्ही पण बनवा. आणि जास्तीत जास्त सुकवा, कारण आता ऊन कमी आलंय ना, हम्म. म्हणून जास्तीत जास्त सुकवायचं. तुकडे पडेपर्यंत सुकवत राहायचं. असं नाही की 6 दिवसातच सुकतो असं काही नसतं. 8 दिवस पण सुकवायला लागतील. जेवढं आपण हे साठ सुकवणार ना तेवढा ते जास्त टिकतो. तरी पण आपण साधारणतः 6-7 दिवस आपण 6 दिवस असं ताटात सुकवला उलटा पालटा करून, आणि नंतर जे आहे ना आपण ओढणीवर पातळ कपडा टाकून त्याच्यावर सुकवायचे पातळ करून. आता प्लास्टिकचा आपल्याकडे कागद असेल ना काहीतरी, तर त्याच्यावर टाकून अशी ती सुकवायची टेबलावर. चांगली सुकतात आणि खायला पण एवढी चांगली लागतात ना. तर फणस पोळी म्हणतात ना, तशा प्रकारे आहे ना हे फणसाचं साठ. आता तुम्हाला कसा वाटला ना फणसाचा साठ ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही फणस तुम्हाला मिळाल्यावर तुम्ही फणसाचं साठ बनवा आणि आम्हाला सांगा की आम्ही बनवली म्हणून. तर बनवायच्या आधी सांगू नका आम्ही बनवणार आहे, बनवली म्हणून. आणि मला पण नंतर मग पावसाच्या नंतर मला पण पाठवून द्या, कारण मी आता 3च बनवलेत ना. इथे फणस नाही, आमची झाडं नाहीत ना, आणि आता आम्ही लांब राहतो आणि लॉकडाऊन मुले, नाहीतर इकडे लाईन लागली असते आंब्या फणसाची. बरोबर ना? तुला जेव्हा संपवायचा व्हिडिओ तेव्हा संपवतो. तूच बोलत राहा. तू बोलत राहा, मी माझं काम करतो. मी 3 वेळा ट्राय केला संपवायचा. तू संपव आता, तुला जेवढा बोलायचं तेवढं बोल. चल आता संपव, ते पण वैतागतील. बाय. बाय. अजून काहीतरी बोलायचं राहिलंय. आता काय बोलायचं राहिलंय अजून? नाही, आता मी 2 कप, आपण आता 2 कप रस घेतला ना, 2 कप गरे घेतले मिक्सरला लावायला, तर त्याच्यात 2 कप साखर घेतली ना, तुला खूप चांगलं वाटेल. आणि असे कसे तुकडे पडतील त्याचे सुकल्यावर. तुकडे पडले पाहिजे. हा, असे तुकडे पडले पाहिजे. याला साठ म्हणतात. तोंडात कशी विरघळतात. नाहीतर काय होतं माहितीये, तुम्ही साखर नाही टाकली आणि कमी साखर टाकली ना, तर ती अशी चिवट होणार, रबरासारखी होणार, आणि ती आपण खाताना दातात तरी चिकटणार, नाही तर टाळ्यात तरी चिकटणार. बरोबर, अशी होणार. हे साठ आहे ना, दाताला पण चिकटत नाही आणि आपल्या वरती इकडे टाळ्याला पण चिपकत नाही. आणि जेवढी साखर असेल, इक्वल अमाऊंट साखर असेल, तेवढ्या ते प्रोडक्ट ना जास्त वेळ टिकतो पण, आणि खायला पण चांगला खुसखुशीत. आपण आंब्याची साठा बनवतो त्याच्यात पण साखर जास्त पाहिजे. प्रमाण साखरेचं जास्त असल्यावर ते चांगले खुसखुशीत तुकडे पडतात, अशी साठं बनतात. आता तुम्ही आहे ना, मी तुम्हाला एकदम मस्त आणि साध्या पद्धतीने आणि जशी बनतात त्याच्यापेक्षा पण तुम्हाला भारी बनवून दाखवलेली आहे. अशी तुम्ही बनवा. हे बघा इथे बोलता बोलता कसं नक्षा झालाय बघा. इथे खाऊन कसं संपतोय, तुटतो, तुकडे पडतात आहे. पण एकदा आता परत नाही खाणार. आता ते पुढे आले म्हणून तो खातोय ना, एकदा आतमध्ये गेला ना की तो परत खाणार नाही. आता लास्ट टाइम माहिती आपण ते काय खाल्लं होतं, आंब्याचं ते जेव्हा मी कापला ना तेवढंच खाल्लं. त्याच्यानंतर एक पण पीस अजून मी खाल्लेला नाही, कारण ते आम्हाला ताईला द्यायचं आहे. आता हे तुमच्या समोर बस तेवढंच. आणि आता राहिलेलं ताईला. नंतर ह्याला हात पण नाही लावणार आणि माझ्या लक्षात पण नाही राहत. मग का मला सांगू, एक फायदा असतो आम्हाला, दरवेळी काय ना काय नवीन मिळतं रेसिपी टेस्ट करायला. 2 शब्द बोलून मम्मीचे 2 शब्द बोलून आम्ही समाप्त करतो. भाषण संपवला. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. हे 60 वाले मित्रमंडळ, फणसाचे 60 वाले मित्रमंडळ. आता आम्ही आमचा हे कार्यक्रम संपवतो. आणि अजून काय नाही. आणि पप्पूचा आणि माझा मॅचिंग झालाय का सांगा. मॅचिंग